नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या या खाशेल्या आणि विशेष गजाली या कार्यावळीन हांव ऋषिकेश सावंत तुमकां येवकार दिता. गजाली या कार्यक्रमाच्या अंतर्गत सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, नाट्य किंवा कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींशी आम्ही गजाली करता, आम्ही त्यांच्या वांगडा भासाभास करता. आणि आयच्या या खाशेल्या आणि विशेष गजाली या कार्यावळीन आमच्यासोबत आसात ज्येष्ठ सिने अभिनेते, ज्येष्ठ नाटककार, ज्येष्ठ दिग्दर्शक आणि मुंबई विद्यापीठाच्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स या विभागाचे मुखेली योगेश सोमण सर. सर तुमकां येवकार. सर तुमकां पळयतकूच आमकां मनोहर भाईंची याद जाता. म्हाका तुमकां पळयतकूच पयलें अशें दिसलें की भाई म्हणून तुमकां हाक मारची. उरी या चित्रपटामध्ये तुम्ही स्वर्गीय मनोहर पर्रीकर जे देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री यांचा रोल केला होता. त्याच पहिल्या प्रश्नापासून आम्ही सुरुवात करूया, कारण तुम्हाला बघता क्षणी लोक म्हणतील भाई, आज आम्ही भाईंना बघतोय की काय, असं लोकांना वाटेल. पहिल्यांदा तुम्हाला असं कधी वाटलं का की आपला चेहरा किंवा आपली चेहरापट्टी ही मनोहर पर्रीकरांशी मिळती जुळती आहे, किंवा असं तुम्हाला पहिल्यांदा कुणी तुमच्या मित्राने वगैरे सांगितलं का की अरे तू तर पर्रीकरांसारखा दिसतोयस? दोन इन्सिडेंट मला स्वतःला नाही असं कधी वाटलं. दोन इन्सिडन्सेस होते. म्हणजे दृश्यम 1चं शूटिंग ज्या वेळेला गोव्यात चाललेलं होतं आणि त्याच्यानंतर इथे सगळे आउटडोअर झालं आणि रामोजी सिटीमध्ये त्याचं पुढचं शूटिंग झालं. तर त्यावेळेला याच्यामध्ये जो कॅमेरा युनिटमधला माणूस होता तो जवळजवळ 7-8 दिवस सारखा माझ्याकडे बघायचा, शेजारच्या त्याच्या मित्राशी वगैरे काहीतरी बोलायचा. आणि मग पॅकअप व्हायच्या 2 दिवस आधी त्यांनी मला विचारलं की तुम्ही ते गोव्याचे मुख्यमंत्री होते त्यांचे धाकटे भाऊ किंवा असे आहात का? अच्छा. तर तेव्हा मला पहिल्यांदा असं तो म्हटलं की तुम्ही बरेचसे तसे दिसता. ते आपलं मी त्याला वाटलं असेल असे आणि सोडून दिलं. पण त्यानंतर माझी नांदा सौख्य बरे म्हणून एक सिरियल आली, झीवरती ती चालली होती. त्याचा पहिला एपिसोड झाल्या चिन्मयी सुमित जी अभिनेत्री आहे, म्हणजे सुमित राघवनची पत्नी चिन्मयी सुर्वे, जी माझी कॉलेजपासूनची मैत्रीण आहे, तिचा मला मेसेज आला की ते पहिला एपिसोड पाहिला, अभिनंदन वगैरे वगैरे, आणि तू सेम मनोहरजींसारखा दिसतोस, पर्रीकरांसारखा, असा तिचा मेसेज आला. मग तेव्हा आणि मग त्यानंतर बऱ्याच जणांना तो सिग्निफिकन्स जाणवायला लागला. मग मलाही वाटायला लागलं. पण नॅचरली आपल्याला जेव्हा बघत असतो तेव्हा आपल्याला असं कधीच वाटत नाही. पण एक पहिला लुक, विशेषतः हेअरस्टाईल वगैरे, आता टक्कल असल्यामुळं कदाचित नाही, पण जरा केस वाढले की बऱ्यापैकी त्यांच्यासारखं थोडंसं दिसतं व्यक्तिमत्व, हे माहिती आहे मला. त्याबरोबर सुरुवातीला जेव्हा तुम्हाला हा रोल विचारण्यात आला उरी या चित्रपटासाठी, त्यावेळेला काय वाटायला लागलं मग तुम्हाला? नाही, तो एक एकदम वेगळा हे आहे. म्हणजे उरीचं ज्या वेळेला आदित्य धर कास्टिंग करत होते किंवा बऱ्याचशा गोष्टी फायनल आणि शॉर्टलिस्ट कलाकार झालेले होते, त्यावेळेला पुन्हा एकदा दृश्यमचा जो माझा कास्टिंग डिरेक्टर होता विकी सिदाना, हा दुसऱ्या काही कास्टिंगच्या निमित्ताने त्यांच्या ऑफिसला गेला होता. आणि त्यांनी तो व्हाईटबोर्डवरती लिहिलेलं पाहिलं होतं की विकी कौशल, परेश रावल, म्हणजे टिक मार्क्स शॉर्टलिस्ट झालेले होते ते. आणि संरक्षण मंत्री, डिफेन्स मिनिस्टर, माझ्या आठवणीनुसार तिथे सतीश पुळेकर लिहून ठेवलं होतं, पण क्वेश्चन मार्क करून ठेवला होता. तर विकी सिदानानी विचारलं त्याला की कोण, म्हणजे काय एक्सपेक्टेड आहे? तर ते म्हणले मनोहर पर्रीकरांसारखा दिसणारा माणूस एक्सपेक्टेड आहे, तो जास्तीत जास्त दिसावा. तर म्हणले हे फायनल झाले का नाव? तर ते म्हणले नाही, आम्ही विचार करतोय म्हणले अजून. तर मग त्यांनी सांगितलं, त्यांनी पटकन मोबाईलवरती चेक केलं, त्याच्या पण मोबाईलवर काही माझा फोटो नव्हता. तर तो म्हणला मी ऑफिसला जातो आणि एक फोटो पाठवून देतो तुम्हाला, आणि बघ म्हणजे तो होत असेल तर. मला असं वाटतं की तो बऱ्यापैकी दिसतो माणूस. म्हणून मग विकी सिदाना ऑफिसला गेला. ऑफिसला जायच्या आधी इन बिटवीन त्यांनी मला फोन केला की तुम्ही इंटरेस्टेड आहात ना, कारण तसं ॲक्टिंग मी खूप कमी करतो. म्हणजे एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, अशी जी एक ॲक्टर्सची रॅट रेस असते तसा करणारा मी नाही. त्यामुळं त्यांनी मला विचारलं की तू इंटरेस्टेड आहेस का, असं मी एक नाव सजेस्ट करतोय तुझं एके ठिकाणी. त्यावेळेला मी माझ्या मुलाबरोबर अख्खा भारत फिरत होतो. त्याची जस्ट 10वी झाली होती. त्यामुळे आम्ही प्लॅन केला होता एक 20-25 दिवस सगळ्या मेट्रो सिटीज आणि आसपासचं हे फिरायचं. तेव्हा मी दिल्लीत होतो.
तर त्याचा फोन आल्यावर मला असं वाटलं लगेच सुरू आहे. तर मी म्हटलं आत्ता तर काही शक्य नाही आहे म्हटलं, मी अजून 20-25 दिवसाची माझी बुकिंग्स आहेत. ते म्हटले आत्ता नाही, 1-1.5-2 महिन्यांनी होईल, पण इंटरेस्टेड आहेस का? मी म्हटलं पाठव, काही हरकत नाही. त्यांनी बहुतेक लगेच पाठवलं असावं. 2 दिवसांनी दिल्ली मी सोडत होतो कलकत्त्यासाठी. त्यावेळेला मला रॉनी स्क्रूवाला प्रोडक्शनच्या ह्याच्यातनं फोन आला की तुम्हाला मुंबईला यायला कधी जमेल. तर मी पटकन सांगितलं अजून 20 दिवस तर नाही माझं काही शक्य, मी बाहेर आहे. तर ते म्हटले ठीक आहे, तुम्ही 20 दिवसानंतरच्या ह्याला आदित्यधर यांना भेटा. मग त्यांचा ॲड्रेस सगळं दिला आणि आदित्यधरच्या घराच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये अपार्टमेंटमध्ये त्यांचं ऑफिस होतं. सो मी गेलो सकाळी 9-9:30 वाजता आणि दार उघडल्या त्यांनी मला पाहिलं आणि आत या वगैरे सगळं झाल्यावर डायरेक्ट त्यांनी असं सांगितलं की या तारखेला शूटिंग आहे आणि सर्बियामध्ये आहे आणि आम्ही तुम्हाला डिफेन्स मिनिस्टरच्यासाठी कास्ट करतो आहोत, म्हणजे विचारतो आहोत. नाही, विचारतो आहोत तुम्हाला जमू शकेल का या तारखांना. तुमच्या 2-3 तारखांमध्ये काही हे असेल तर मी चेंज करीन, पण मला तुम्हीच हवे आहात, कारण इतकं सेम कास्टिंग हे नाही आहे दुसरं फिल्ममध्ये. नाही असं गमती कदाचित कौतुकाने म्हणत असेल तो. आणि फक्त आणखीन एक की तुम्ही संबंध सिनेमात फक्त 7 डायलॉग्स आहेत, ते चालणार आहे का? तुम्ही सिनेमाभर आहात, सिनेमाभर तुमची आयडेंटिटी असणार आहे आणि तुमचं म्हणजे सिनेमाची जी स्टोरी. मग त्यांनी मला स्टोरी लाईन सांगितली आणि ते म्हटले की त्यावेळेला जो त्यांची भूमिका होती की ते एक सायलेंट लिस्नर आणि ऑन बिहाफ ऑफ गव्हर्नमेंट ते तिथं होते, पण प्लॅनिंग आणि स्ट्रॅटर्जी सगळी दोआलनी केलेली आहे, अजितजींनी केलेली आहे. तर फक्त 7च डायलॉग्स आहेत, तर तसं चालू शकणार आहे का? मी म्हटलं माझ्यासाठी हा मुद्दाच नाही, विषय मला खूप आवडलेला आणि त्यात जो रोल तुम्ही मला करायला देणार आहे तो म्हणजे तो माझ्यासाठी बेंचमार्क असेल. मी अशा एक चांगली भूमिका करायला मिळाली, सो मी करीन नक्की. आणि मग ते केलं, असं झालं. त्यामुळं अगदी प्रामाणिकपणे सांगता चेहऱ्यातल्या साम्यामुळे मला ते काम मिळालेलं आहे. अभिनयाचं कौशल्य त्यात काही नाही. सर, तुम्ही निश्चितच तुमचा अभिनय दृश्यम हा सिनेमा बघितल्यानंतर एक वेगळा ठसा संपूर्ण प्रेक्षक वर्गावरती तुमचा जाणवतो. भाईंशी तुम्ही प्रत्यक्षात कधी भेटलाय? म्हणजे या सिनेमाच्या दरम्यान तर ते आजारीच होते बहुतेक, पण नाही, मी त्याच्या खूप आधी कला अकादमीमध्ये एक महोत्सव होता आणि आम्ही आमचं नाटक करायला तिथे सादर करायला आलो होतो. माझ्या हो, संगीत नाटक अकादमीची एक स्कॉलरशिप असते किंवा असं काहीतरी असतं, त्याच्यात मी करायला आलो होतो. त्यावेळेला ते आलेले होते आणि प्रत्येक संघाला भेटतात तसं भेटले होते. पुण्याचं आहे म्हणल्यानंतर मग मराठीत सुरू करून पु ल देशपांडेंचं शहर आणि मला फार आवडतात वगैरे. आणि योगायोगाने असं होतं की मी पुलंच्या शेजारी राहायचो, म्हणजे पुलं जिथे राहायचे तिथंच शेजारी. मग ते सांगितल्यामुळं जरा जास्त वेळ माझ्याशी गप्पा मारल्या. पण बिईंग म्हणजे मी संघाचा स्वयंसेवक असल्यामुळे तो एक माझा त्यांच्याबरोबरचा एक वेगळा कनेक्ट होता की ते प्रचारक होते आणि हे सगळे होते आणि त्यांच्या ब्रिलियन्सीबद्दल बोलण्यात म्हणजे आपण काय म्हणजे आदर्श होते ते. माझ्यासाठी जी काही एक राष्ट्रीय पातळीवरचे जे काही नेते आहेत किंवा त्याच्यामध्ये इतक्या साध्या म्हणजे इतक्या मोठ्या पदावरचा असलेला माणूस इतका साधा असू शकतो याचं खूप म्हणजे मूर्तिवंत आदर्श उदाहरण आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे मला वेगळा आदर आहे त्यांच्याबद्दल, कायम असेल. आणि तो सर, जसं तुम्ही तुमच्या मुलाला तुम्ही वेळ देऊन पूर्ण भारतभर फिरलात असं तुम्ही सांगितलंच, मला तुमच्याही बालपणाबद्दल ऐकायला आवडेल. तुमचं बालपण कसं होतं, तुमचं शालेय शिक्षण, नंतर कॉलेज असेल, मग तुम्ही नाटकाकडे कसे वळलात, हा प्रवास? तसा बघायला गेला तर तो प्रवास जवळजवळ 20-25 वर्षाचा होता. मी पुण्यातलाच आहे. माझा जन्म जरी ह्याच्यामध्ये चिपळूणला झाला असला तरी माझं बाकी सगळं शिक्षण, वाढणं, संस्कार हे सगळंच पुण्यामधलं आहे. म्हणजे आणि अतिशय अभिमानी पुणेकर आहे मी, ज्याला पुणेकर असल्याचा खूप अभिमान आहे. आणि हे आहे तसा सोन्याचा चमचा नाही पण चांदीचा चमचा तोंडात घेऊन मी आलो. म्हणजे मी असं उगीचंच खूप स्ट्रगल आहे आणि हे आहे त्याचा एक जे ग्लोरिफिकेशन आणि नाट्यीकरण होतं तसं माझं काही आयुष्य नाही. त्या वयामध्ये येणारे सगळे संघर्ष करावे लागतात, ते केले, बालपणामधलेही केले. पण ज्याला आपण कौटुंबिक काही संघर्ष करावे लागतात किंवा असं काही माझं झालं नाही. वडील छान बँकेमध्ये नोकरी करत होते, आई माझी शिक्षिका होती आणि त्यामुळं एक वेल टू डू फॅमिलीमधला मी होतो.
अभ्यासाच्या बाबतीत असं होतं की जे सगळ्यांच्याच बालपणात येतं त्यानुसार अभ्यासाचा कंटाळा असलेला माणूस होतो. नाटक माझ्या आयुष्यात तसं गंभीरपणे खूप उशिरा आलं. म्हणजे 1987 साली आलं माझं डिप्लोमा. मी पासआउट झाल्यानंतर आलो. कुठल्या विषयात डिप्लोमा? मी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये डिप्लोमा केला. म्हणजे ते नुकताच तो कोर्स सुरू झालेला होता. माझी सेकंड बॅच होती, दुसरी किंवा तिसरी बॅच असेल पुण्यातनं. त्याच्या आधी 10वीपर्यंतचं म्हणजे मस्तीखोर असणं, हे असणं, जे आपण ज्याला असं म्हणतो ओव्हर हायपर, किंवा कदाचित त्यांच्या सुप्तमध्ये कुठेतरी सृजनात्मकता असते, काहीतरी वेगळं ते शोधत असतात, त्यांना कळत नसतं काय वेगळं आपण करणार आहोत. तो जो एक कालखंड असतो पौगंड अवस्थेमधला म्हणू आपण, 7वी 8वीपासून ते 12वीपर्यंतचा एक अस्वस्थ कालखंड असतो, ज्यात आपण आपल्याला शोधत असतो आणि ते कळत नसतं की आपण आपल्याला शोधतोय. तेव्हापासून आता 20 वर्ष 25 वर्ष पुढं गेल्यानंतर जेव्हा मागं वळून बघतो त्यावेळेला ती सगळी प्रोसेस ही आपल्या शोधाची आहे असं आपण म्हणतो, पण तेव्हा आपण ते जगत असतो. मग त्याच्यामध्ये मित्रांमधल्या मारामाऱ्या असतील, मित्रांमधल्या गँग वॉर्स असतील, शाळेमधनं हाकलून देणं असेल, शाळेला दांड्या मारणं असेल, एका वळणावरती कुठेतरी एका वेगळ्या आकर्षणापोटी व्यसन करणं असेल, हे सगळं माझ्या आयुष्यात झालेलं आहे. पालकांच्या नकळत, कधी पालकांना कळून, कधी पालकांचे फटके खाऊन, हे सगळं झालेलं आहे. आता मी जेव्हा ते बघतो त्यावेळेला मला एक नक्की होतं की एक जे रुटीन लाईफ असतं, वर्गात पहिला येणं, वर्गात पहिल्या 5त येणं, वर्गात पहिल्या 10त येणं, शिक्षकाचा मुलगा असल्यामुळं एक काही जास्त अपेक्षा असणं, हे माझ्या हातून काही घडत नव्हतं. म्हणजे तशा अर्थी चौकटीतल्या पालकांच्या अपेक्षांना मी कुठंच करेक्टची टिकमार्क देत नव्हतो. आणि त्यामुळे एक नात्यांमध्ये आपण ज्याला म्हणतो की हा वाया गेलेला आहे, आणि मी तसा वाया गेलेल्या मुलांपैकीच एक मानावा अशा पद्धतीची माझी वर्तणूक होती. तो काही कटू कालखंड आहे असं मी कधीच म्हणणार नाही. तो त्या मार्गामधल्या अनेक वळणांपैकी एक वळण असतं, आणि मी तेव्हा ते खूप एन्जॉय करत होतो, नाही असं नाही. 12वीत नापास झालो. शाळेत कलेशी संबंध नसेल? काही नाही. 7वी 8वीतल्या एकदा गॅदरिंगमध्ये काम केलं होतं, तेवढंच मला आठवतं आहे. पण एवढं होतं की मी त्यात रमायचो, त्या प्रॅक्टिसेसमध्ये, याच्यामध्ये. ते मला आवडत होतं का नाही मला माहिती नाही, पण मी त्यात रमायचो. म्हणजे 7वीतसुद्धा मी चांदोबामधल्या एका गोष्टीचं नाट्य रूपांतर करून गॅदरिंगला सादर केलं होतं, जे तुफान चाललं होतं पब्लिक, आणि आवडलं होतं, डोक्यावर घेतलं होतं. म्हणजे त्याचे प्रयोग मी नंतर ऑफ तासाला अनेक वर्गांमधनं करत राहिलेलो होतं. ते तुमचं पहिलं लेखन? पहिलं लेखन माझं. तसं बघायला गेलं तर पहिलं लेखन माझं 6वी 7वीत असेल. म्हणजे ती कॉपी होती. राम गणेश गडकर यांचा जो सकाळचा अभ्यास नावाचं एक अतिशय सुंदर बालनाटिका आहे. म्हणजे ती आजताक आहे, युनिव्हर्सल आहे, ती कालातीत आहे, ती आजही ती तेवढीच छान वाटते. 2 भावंड सकाळी अभ्यास करत आहेत, म्हणजे करत नाही आहेत, तो कसा त्याचं हे आहे. आणि आपल्याला असं वाटतं जे खूप आवडतं ते आपण एक त्याची कॉपी करतो, म्हणून एक थोडासा वेगळा विषय घेऊन मी तसं लिहिलेलं होतं. आणि माझ्या शेजारी मी मगाशी म्हटलं तसं पु ल देशपांडे राहायचे, आणि तेव्हा काही असं आपण निर्भीड असतो, आपल्याला काही कशाची शेजारी असलेल्या वेळी त्यांचं काही असं ते महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व वगैरे वर्तमानपत्रातनं नंतर वाचायला लागल्यावर, पण ते रोज दिसायचे जाताना लॉन्ड्रीमध्ये आमच्या इथे कपडे टाकायला सुनीताबाई, आणि ते सकाळी कधी फिरायला जायचे त्यावेळेला, तर मी बिनदिक्कत आपल्याच तर शेजारी राहायचे असं. आणि ते माझं पहिलं नाटक त्यांना दाखवायला गेलो होतो, 5-6 पानी होतं, आणि त्यांनी मला नॅचरली सुनीताबाईंनीच दार उघडलं, आणि त्या ओळखतच होत्या. काय रे? तर मी म्हटलं मला जरा भाई काकांना हे वाचायला द्यायचं आहे, माझं नाटक आहे. बरं बरं ठेव, दे. ते दिसलेच नाहीत, मुलं भेटलेच नाहीत, दे, ये 2 दिवसांनी. आणि मग मी आपला 2 दिवसांनी अपॉइंटमेंट घेतल्यासारखा गेलो त्यांच्याकडं, आणि मला वाटलं आता ते येतील आणि बोलतील. तर सुनीताबाईंनी दार उघडलं आणि ते परत दिलं. फक्त ते मी त्यांना पत्रावळ्या दिलेल्या होत्या, त्यांनी ते छान हे करून स्टेपल करून असं दिलेलं होतं. मी म्हणलं म्हणजे आता काय रिॲक्शन काय? तर त्या म्हणल्या लिहिलंच छान, व्याकरणाच्या चुका खूप आहेत त्या हे कर, आणि स्वतःचं लिहि म्हणल्या. म्हणजे त्यांना ते कळलं होतं की मी ती कुठली तरी कॉपी केलेली आहे काय. म्हणजे ते म्हणले तू स्वतःचा अनुभव लिहि जेव्हा केव्हा लिहिशील तेव्हा. मी म्हणलं मग भाई काकांना दाखवलं आहेत का तुम्ही? तर त्या म्हणल्या हो, त्यांनीच सांगितलेलं सांगतो आहे. म्हणजे अशा पद्धतीने. पण ते माझं लिखाण कुठं गेलं माहीत नाही मला. पण
आता बघताना असं वाटतं की कदाचित तेच पहिले थ्रेडच असतील, तेच पहिलं बीज असेल की असं लिहित होतो, काहीतरी वाटायचं लिहिलेलं वगैरे. डिप्लोमानंतर मात्र त्या सुट्टीमध्ये मी एक वर्कशॉप असतात ना आपली मे महिन्याच्या सुट्टीतली नाट्य प्रशिक्षण शिबिरं, त्यात प्रकाश पारखे म्हणून आमच्या पुण्यामध्ये लहान मुलांची ॲक्टिव्हिटी घेणारी नाट्यसंस्कार नावाची संस्था चालवायची आणि त्याच्या माध्यमातून दरवर्षी त्यांचं मे महिन्यातलं शिबिर असायचं. साधारण 20-25 दिवसाचं ते शिबिर असायचं. ते मी जॉईन केलं आणि तिथे माझा म्हणजे ज्याला आपण टर्निंग पॉईंट म्हणतो किंवा मी जो चिकटलो कायमचा नाटकाला किंवा नाटक मला चिकटलं ते त्या शिबिरामधल्या पहिल्या 2-3 दिवसातच चिकटलं. ते म्हणजे प्रसंग नाट्यदर्शन असतं, इम्प्रोव्हायझेशन्स असतात, त्यावेळेला वेगळे वेगळे ग्रुप करून आपण हे करतो. तर ते वेगळे वेगळे ग्रुप केल्यानंतर ज्यावेळेला नाटक एखाद्या विषयावर नाटक सुचणं, नाट्यप्रसंग सुचणं वगैरे ही प्रोसेस सुरू व्हायची, त्यावेळेला मला स्वतःला असं जाणवलं की आपल्याला या शिबिरात असलेल्या 25 जणांपेक्षा वेगळं काहीतरी सुचतं. जे वेगळं सुचतं ते आपल्याला चांगल्या पद्धतीने मांडता येतं. जे चांगल्या पद्धतीने मांडलं आहे ते 10 जणांकडनं चांगल्या पद्धतीने करून घेता येतं, ज्यात आता आपण एक असतो, एक नवमांश भाग. तर या 3-4 गोष्टी ज्या नाटकाच्या अंगाच्या आहेत त्या मला जमतात आणि इतरांपेक्षा बऱ्या जमतात हे मला जाणवलं तेव्हा. आणि मग मला त्यात मजा वाटायला लागली. म्हणजे त्याच्यासाठी मला म्हणजे काय म्हणतो, स्काय इज द लिमिट होतं. सुचणं या गोष्टीला लिमिटच नसतं, कुठलंही बंधन नाही, चौकट नाही. आणि मग मी गंभीरपणे नाटक आणि हे करायला लागलो. मग त्यानंतर पुरुषोत्तम करंडकचा टप्पा आला आयुष्यामध्ये 92-93 साली. मग तिथेही एक ती 10 वर्ष महाराष्ट्रीय कलोपासकची जी आमची आंतर महाविद्यालयीन पुरुषोत्तम करंडक ही स्पर्धा आहे, ती 10 वर्ष मी गाजवली. म्हणजे त्यातली 3च वर्ष मी कॉलेजकडनं केलं, पण इतर कॉलेजमधनं करणं, आपलं नाटक तिथे करणं, आपलं नाटक घोस्ट डिरेक्टर म्हणून बसवायला जाणं, ते जवळजवळ 10 वर्षामध्ये माझी खूप चांगल्या पद्धतीने एकांकिका या साहित्य प्रकारावर, मी ह्याला साहित्य प्रकारच म्हणणार, मी याला नाटकाचं छोटं रूप म्हणत नाही, कारण तो एक वेगळा हे आहे. लघुकथेसारखंच एकांकिका ही एक नाटकाचा फॉर्म आहे आणि त्याच्यावर एक कमांड आली किंवा मी त्याच्यात खूप कम्फर्टेबल हे मला जाणवलं. खूप वेगळे वेगळे विषय मी हाताळले. ते वेगळे वेगळे विषय प्रायोगिक सादरीकरणाच्या माध्यमातूनही मी ते हाताळून पाहिले. सो ना एक आपलं दिग्दर्शन, लेखन हे जरा घासून पुसून त्या 10 वर्षात 90च्या दशकात लख्ख झालं आणि मग आणखीन पुढचं पाऊल टाकलं गेलं. म्हणजे 99, 2000, 2001 ह्या 3 वर्षामध्ये केस नंबर 99, आता कसं वाटतंय, रंग्या रंगीला रे, ही माझी व्यावसायिक नाटकं खूप गाजली त्या 2-3 वर्षामध्ये आणि तो प्रवास सुरू झाला. मग बरोबर. सर, तुम्ही नाट्य महाविद्यालयाचे जे मुंबई विद्यापीठाचे एक विभाग आहे त्याचे प्रमुख आहात, म्हणून त्या अनुषंगाने एक प्रश्न की अनेकांना असं वाटतं की आपण नाट्यविश्वात जावं किंवा कुठल्याही कला विश्वात जावं त्याच्यासाठी प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं असतं असं वाटायला लागलं आता प्रत्येकाला. आणि त्यासाठी विविध प्रकारची नाट्य विद्यालय आहेत, NSDA, FTI आहे, ललित आहे, कला अकादमी गोवा आहे गोव्यासाठी, मुंबई विद्यापीठाचं आहे अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स. प्रशिक्षण घेणं का महत्त्वाचं आणि किती गरजेचं असं प्रत्येकाला वाटतं, पण तुमच्या अनुषंगानं हा विषय कसा आहे? प्रशिक्षण घेणं आत्ताच्या गरजेला किंवा पूर्वीच्याही गरजेला का महत्त्वाचं होतं? कारण मी एका दिग्दर्शकासोबतच, म्हणजे तुमचेच मित्र विजय केंकरे यांच्याशी बातचीत करत असताना ते म्हणाले की मी असंच नाटक शिकलो, माझ्या वडिलांबरोबर दिग्गज मंडळींबरोबर येणं जाणं असायचं, त्यांच्याबरोबर नाटक शिकलो, पण मलाही असं वाटतं आता की मी NSD करायला पाहिजे होतं किंवा कुठल्याही नाट्य महाविद्यालयातून शिकायला पाहिजे होतं. तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तुमचं काय म्हणणं आहे? मला स्वतःला असं वाटतं तुम्ही जाता जाता शिकत असताच. म्हणजे विजयांनी सांगितलं त्यांचा अनुभव म्हणून, किंवा मी सुद्धा 87 सालापासून शेवटी प्रत्यक्षदर्शी कलेमध्ये तुम्ही सादर केल्यानंतर रोज एखाद्या नाटकाचा प्रयोग हा सुद्धा तुम्हाला एक लेक्चरसारखा असतो तुमच्या स्वतःच्या बदलांसाठी, तुमच्या स्वतःच्या प्रशिक्षणासाठी. परंतु जेव्हा मी दुबेजींबरोबर काम केलं 93-94 त्यावेळेला त्या सीमित कालावधीमध्ये मी एका गुरुकडून जेवढं शिकलो ते खरं प्रशिक्षण होतं असं मला वाटतं. की तेव्हा प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि
देणारा, प्रशिक्षण देणारा आहे, या दोन्ही भूमिका स्पष्ट करून काम करत होता. अनुभवातनं शिकणं, तो अनुभव तुम्ही आयुष्यभर घेतच असता. तर मला कुठेतरी एक प्रॅक्टिकल लेवलला असं वाटतं की एका सीमित कालावधीसाठी एक अभ्यासक्रम आपण शिकणं, आपण त्या मनोभूमिकेत जातो आणि आपण शिकतो, तर ते शिकणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आता त्याच्या बरोबरीने त्याला एक चौकट आखून दिलेली असल्यामुळे तुम्हाला डिग्री मिळते, हे होते की जे तुमच्या पुढच्या इतर कुठल्या तरी आणखीन एक स्कोपही तुम्हाला मिळतो, तो म्हणजे तुम्ही प्रशिक्षक बनण्याचा, तुम्ही शिक्षक बनण्याचा, किंवा तुम्ही रिसर्चर बनण्याचा. सगळेच जण उठून नट बनणार आहेत, सगळेच जण उठून दिग्दर्शक बनणार आहेत असं नाही. काही वेगळे वेगळे ऑप्शनसुद्धा असतात. तर त्या वेगळ्या वेगळ्या ऑप्शनसाठी एक सरकार दरबारी सरकारी मान्यता असलेलं असं एक हे डिग्री किंवा सर्टिफिकेट आहे. तर तशा अर्थी ते प्रशिक्षण खूप गरजेचं आहे. माझं स्वतःचा याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की आपल्याला आपण नक्की काय शिकणार आहोत ह्याची एक जाणीव या प्रशिक्षणामधनं येते. आणि आपल्या अवतीभोवती हे केवढं मोठं विश्व आहे, कलेचं विश्व, ह्याचीही जाणीव आणि त्या सगळ्या त्या संपूर्ण क्षेत्राचा आवाका या माध्यमातून, त्याच्यातला इतिहास शिकण्याच्या माध्यमातून, त्याच्यातलं कॉन्टेम्पररी थिएटर शिकण्याच्या माध्यमातून आपल्याला जाणवत राहतो. आणि मग त्यात आपण कुठं होतो आणि त्यात आपण काय करणार आहोत. 1-2 वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशनची, 3 वर्ष ग्रॅज्युएशनची, अशी 5 वर्ष, जसं दुबेजी म्हटले की कुठलाही नट घडायला 5 वर्ष लागतात. कारण त्या 5 वर्षातल्या प्रत्येक टप्प्यातले त्याचे अनुभव त्याला समृद्ध करत असतात. तसंच माझं असं म्हणणं आहे की डिग्री केल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला आला तर ती जर 5 वर्ष धरली तर तो कलाकार घडायला एक महत्त्वाचा त्याच्या आयुष्यातला कालखंड तो देतो आणि तो ठरवून देतो. मग हे मी आयडियल कंडिशन्समधून सांगतो आहे. आमच्या इथं मुलं येऊन दांड्या मारून दुसरीकडे जाऊन कुठं शॉर्ट फिल्मच करतील, कुठं ऑडिशनच देतील, ह्याही याच्यात नाही जात. पण एक डिपार्टमेंट म्हणून बघितलं तर त्या 2 वर्षामध्ये किंवा त्या 3 वर्षामध्ये त्यांनी फक्त तिथेच काही साध्य करण्याचा प्रयत्न करावा किंवा त्या उद्देशानेच त्यांनी यावं. तिथले येणारे कष्ट, तिथं करावे लागणारं काम, सर्व बाबतीतलं काम. कारण कित्येकदा तुम्ही ज्या वेळेला बाहेरून एखाद्या ॲमॅटर संस्थेमधनं अनुभव घेत असता त्यावेळेला रिसोर्सेसची खूप कमतरता असू शकते. टेक्निकल रिसोर्सेस कमी असतात, बजेट कमी असतं. पण इथे प्रशिक्षणासाठी म्हणूनच या संस्था उभ्या असल्यामुळे त्यांना रिसोर्सेस तसे मुबलक प्रमाणात मिळतात. अनेक गोष्टी ट्रायआउट करता येतात. लेवल्सच्या आकारापासून ते कॉस्च्युम्सच्या डिझाईनपर्यंत त्यांना वेगळं वेगळं काही करता येतं. तर या सगळ्याचा एक अनुभव सिद्ध प्रशिक्षण असं ह्याच्यातनं मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की ते आवश्यक आहे. म्हणजे उगीच 10वीपर्यंतचा सिलेबस तयार केला गेला आहे का, उगीच 12वीपर्यंतचा केला गेला आहे का. जन्माला आल्यानंतर जरी आपण असं म्हणलो की आताच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार कदाचित बाहेरून तो डिग्रीलासुद्धा येऊ शकेल, अजून काही वर्षानंतर होणार आहे, पण तरी तेवढ्या वर्षामध्ये काहीतरी त्याला शिकवलं गेलेलंच असणार ना. मग ते अनुभवातनं असेल, पालकांकडनं असेल किंवा बाहेरच्या शिक्षकांकडनं असेल. तसंच हे आहे की वेगवेगळ्या व्हिजिटिंग फॅकल्टीज असतील, तिथले गुरु असतील, ते शिकवलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. पण तरीही मला अजून असं वाटतं की नाटक हे अनुभवातनंच शिकलं गेलं पाहिजे. म्हणजे त्या 3 वर्षात सुद्धा प्रॅक्टिकल 80% पाहिजे आणि थिअरी 20%च पाहिजे असं मला वाटतं. ज्याच्यासाठी मी आजही विविध ठिकाणी परिसंवादांमधून याच्यामधनं मी माझं मत मांडतो आहे की नवरसांची डेफिनेशन्स देण्याच्या ऐवजी नवरसांचा प्रत्येक पंधरवड्याला एक रस याप्रमाणे जर त्याला वाचिक, कायिक आणि स्वाभाविक अभिनयासकट जर त्याला हे देत गेलं, त्याच पद्धतीने लेखन प्रक्रियेमध्येही तसं केलं गेलं तर तो जास्त अनुभव सिद्ध प्रशिक्षण होईल असं मला वाटतं. म्हणजे एक ठोस आणि ॲटिट्यूड येतो असं म्हणायला काय हरकत नाही. जर एखादा इंजिनिअरिंग होण्यासाठी इंजिनिअरिंग करतो, डॉक्टर होण्यासाठी मेडिकलमध्ये जातो, जर अभिनय क्षेत्रात यायचं असेल तर हे प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. बरोबर. प्रशिक्षण घेतल्यानंतर प्रत्येकाला स्वाभाविक वाटतं की मुंबईत जावं किंवा सिनेमामध्ये काम करावं, सिरियलमध्ये काम करावं किंवा ह्याच क्षेत्रामध्ये मी काम करणार. त्याच्यासाठी विद्यार्थी थेट मुंबईला जाऊन धडक देतात. स्ट्रगल नावाचा राक्षस 5वीला पुजल्यासारखा पहिल्यांदा प्रत्येकाच्या गळ्याशी असतोच. किती बरोबर आहे किंवा किती तयारीनिशी मुंबईला जायला हवं, मुंबईला जायला हवंच का? कुठेतरी मुंबईला जायला हवंच, जे क्षेत्र तुम्ही निवडलं आहे त्यासाठी. म्हणजे उद्या मराठी मालिका किंवा मराठी चित्रपट हेच जर तुम्हाला, मराठी इन द सेन्स हिंदी, बॉलिवूड,
हेच जर तुम्हाला करायचं असेल आणि हाच जर तुम्हाला व्यवसायाचा मार्ग करायचा असेल तर तुम्हाला मुंबईत यायला पाहिजे, कारण तीच बाजारपेठ आहे. आज पुण्यामध्ये असेल किंवा अगदी गोव्यामध्ये असेल, पणजीमध्ये किती सिरियल्सचं शूटिंग होतं किंवा किती तिथं ॲपॉर्च्युनिटीज आहेत, किंवा पुण्यामध्ये तरी आता पुण्यात बऱ्यापैकी आहेत. तर त्यामुळं मुंबईतच यावं लागतं हे नक्की आहे. पण नाटक या गोष्टीला मला नाही असं वाटत की यायला लागेलच असं आहे. विशेषतः समांतर रंगभूमी आणि प्रायोगिक रंगभूमी, मला असं वाटतं इंटर्नशिपसारखं प्रशिक्षण झालेल्या मुलांनी 1 2 ते 3 वर्ष समांतर रंगभूमीवर काम केलं पाहिजे आणि ते आपल्या मातीत केलं पाहिजे. प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षणाच्या वेळेला तर तुम्ही प्रशिक्षण घेत असता, बरोबर, पण त्याच्यानंतर किमान 5 ते 6 दीर्घांक असतील, 3-4 अभिवाचनाचे कार्यक्रम असतील, 2-3 राज्यनाट्य असतील, या सगळ्या मांडवांखालनं त्यांनी गेलं पाहिजे असं मला वाटतं. त्याशिवाय त्याला वास्तव आणि प्रशिक्षण प्रशिक्षणामध्ये तुम्हाला तसंच होतं ना, प्रोटेक्टिव्ह असतं. तसं तुम्ही म्हणलात मला इतकं हजाराचं बजेट हवं आहे, मला हे सादर करायला, तर ते मिळत असतं, तेव्हा तुमच्या खिशातनं जात नसतं. पण एक एंट्री फी 1500 रुपये असेल तर 3 जणांनी 500 कॉन्ट्रीब्यूट करून 3 जणांची एकांकिका सादर करणं असतं. सो हे जे आहे त्यातलं इकॉनॉमिक्स कळणं, ते परत घेण्यासाठीचं काय करणं, या सगळ्यासाठी इंटर्नशिपसारखं त्यांनी प्रशिक्षण झाल्यावर स्वतःच्या लेवलला नाटक करावं आणि त्यांनी शॉर्ट फिल्म किंवा सिरियल किंवा वेबसिरीज अशा ह्याच्यामध्ये कुठेतरी जाण्यापेक्षा त्यांनी नाटक करावं. कारण नाटक तुम्हाला खूप पायाभूत सगळ्या जाणीवा तुमच्या समृद्ध करतं किंवा तुम्हाला अनुभव देतं असं मला वाटतं. आणि मग प्रोजेक्शनचं आहे, म्हणजे जसं अभिनयाच्या बाबतीत म्हणतात की कुठल्या माध्यमात करता त्याच्या प्रोजेक्शन डिफर होत असतो. अभिनय तोच असतो किंवा व्यक्त होणं तेच असतं. सो तसं आहे. तर माझं स्वतःचं म्हणजे मी माझ्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना तेच सांगतो की नंतर 1 वर्ष 1.5 वर्ष तुम्ही बाहेर काम करा. मागायला जाण्यापेक्षा अशा अनेक अपॉर्च्युनिटीज आणि व्यासपीठं आहेत की तिथं लोक तुमचं बघायला येत असतात. मग ती वेगळे फेस्टिवल्स असतील, वेगळ्या स्पर्धा असतील, किंवा तुम्ही जिथं कुठं सादरीकरण करता तिथं तुम्ही लोकांना इन्व्हाइट करू शकता. म्हणजे परवाच्या दिवशी मध्ये एकदा मी एक यूट्यूबवरती राजकुमार हिराणीची मुलाखत बघत होतो. तर तो म्हणला की तुम्ही मला येऊन भेटून काही उपयोग नाही आहे, तुम्ही मला तुमचा अभिनय पाठवून द्या. म्हणजे कास्टिंग एजन्सीजकडे जेव्हा हे करता त्यावेळेला तू कोण आहेस ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. मला हवं त्या पद्धतीने तू दिसतोस का नाहीस आणि तू सादर करतोस का नाहीस हे महत्त्वाचं आहे. सो मला असं वाटतं की ह्याच ऑडिशन्सकडे वेगवेगळ्या ठिकाणी आरामनगरमध्ये वर्सोवाला फिरण्यापेक्षा जर आपण एक आपला ग्रुप केला 4-5 जणांचा आणि आपल्या बजेटमध्ये आपण प्रयोग करत राहिलो तर तो एक स्ट्रगल हा काय म्हणतो आपण फ्रस्ट्रेटिंग होण्यापेक्षा तो क्रिएटिव्ह होतो असं मला वाटतं. कारण रोज येणारे नकार हे तुम्हाला फ्रस्ट्रेशनमध्ये ॲड करत असतात, आगीत तेल ओतल्यासारखं. तर त्याच्याऐवजी उद्या तालीम कुठं आहे किंवा उद्या प्रयोग कुठं आहे या डोक्यातनं तर आजचे नकार आपण येतं ते पचवायला सोपे जातात. कारण उद्या मी दुसरं काहीतरी करत असतो, मला कोणाला तरी दाखवता येत असतं. तर मला असं वाटतं की मुलांनी तसं करावं आणि मी स्वतः तसा आग्रह धरतो. मी तशी रचना पण करून ठेवलेली आहे की ती मुलं लगेच दुसरं काहीतरी नाटक करतील, हे करतील, सादरीकरण करतील अशा पद्धतीने. सर, तुमची स्वतःची नाटकं आहेत, तुम्ही लेखनाचा सुद्धा तुमचा दांडगा प्रवास आहे. मी कोकणी भाषेच्या संदर्भात थोडंसं विचारू इच्छितो. तुम्ही मराठीमध्ये लिहितात पण तरीसुद्धा एक लेखक म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ज्या वेळेला नाटक आपण लिहितो त्यावेळेला आपलं स्वतःचं वाचन किती गरजेचं आहे, कुठल्याही विषयावरचं असेल. मी का विचारतोय कारण बरीचशी आत्ताची कोकणी जी नाटकं आहेत एकतर ती मराठीतून ॲडॉप्ट केलेली किंवा रूपांतरित केलेली, भाषांतरित केलेली आहेत, किंवा कुठली तरी फॉरेनची नाटकं असतील, पाश्चात्य नाटकं, त्यांचीच भाषांतर पाहायला मिळतात. कोकणीतून लिहिणाऱ्या नाटककारांची थोडीशी आत्ताच्या विद्यार्थी दशेतल्या नाटककारांची थोडीशी कमतरता आहे. तर कशा पद्धतीनं त्यांचं वाचनाकडे सुद्धा ॲप्रोच असला पाहिजे, नवनवीन विषय त्यांना देखील हाताळता यायला हवेत याच्या संदर्भात? नाही, नुसतं लेखनासाठीच नाही तर मला असं वाटतं की कलाकारांनीच एकूण वाचन खूप करणं गरजेचं आहे. त्याला इतिहासापासून भविष्यापर्यंत सर्व पद्धतीचं वाचन त्यांनी केलेलं असलं पाहिजे किंवा त्यांनी वाचणं हा त्यांनी छंद त्याच्या व्यवसायाशी एकत्र जोडून केला पाहिजे. इतक्या पद्धतीने त्याचं वाचन केलं पाहिजे असं मला वाटतं. आता राहिला प्रश्न कोकणी भाषेत लिखाण करणं किंवा आहे. शेवटी जे दुःख मराठीचं हिंदीच्या कंपॅरिझनमध्ये आहे तेच दुःख कोकणीचं मराठीच्या किंवा हिंदीच्या कंपॅरिझनमध्ये आहे की त्यांना कोकणी वाचकाला किंवा कोकणी श्रोत्याला किंवा कोकणी प्रेक्षकाला
मराठीही कळतं, हिंदीही कळतं. त्यामुळं तो कोकणी म्हणजे तो त्याच भाषेचा फक्त प्रेक्षक वर्ग नसतो. दक्षिणेशी कंपॅरिझन केली तर त्यांना फक्त तीच भाषा येत असते. त्यांना तमिळियन्सच्या पैकी 80% तमिळियन्सना तमिळच येत असते. त्यांना हिंदी किंवा येत नाही तर मग डायरेक्ट इंग्लिश. ते तेवढेच स्टक आहेत त्या भाषेला. तसं कोकणी किंवा मराठी माणसाचं नाही आहे. त्यामुळं कलाकृतीच्या बाबतीत त्यांना दुसरे अनेक ऑप्शन्स ते बघण्याचे किंवा वाचण्याचे आहेत. आणि म्हणून मग कोकणीत कोणी मग माझं लिखाण जर काय 1.5-2 लाख वाचकांपर्यंतच फक्त पोचणार असेल तर मग मी मराठीत का नको लिहायला, किंवा मग ओरिजिनल मी मराठीतलंच कोकणीमध्ये आणि म्हणजे मला तेही मिळेल, तिथलंही माझं लिखाणही झालेलं असेल, असं सगळं असल्यामुळे म्हणजे हा प्रश्न कोकणी का लिहावं किंवा लिहू नये असं नाहीच आहे. ते वाचतं किती जण याच्यामुळं आपोआपच कलाकारांचा, लेखकांचा, दिग्दर्शकांचा कल हा थोडासा हे होतो. मग आज कोकणी हे फेस्टिवल्स पुरतं किंवा इथले जे देवदेवतांच्या मंदिरांमधले जे उत्सव हे आहेत त्याच्यापुरतं किंवा दशावतारापुरतं मालवणी, कोकणी या ह्याच्यामधल्या इथल्या लोककलांच्या पुरतंच मर्यादित राहिलेलं आहे. त्याचं व्यावसायिक स्वरूप यायला मार्केट किती छोटं किंवा किती मोठं ह्याच्यावरती त्या माल विकला जाणं किंवा न जाणं याच्यावरती असल्यामुळे स्वाभाविक आहे की एकदा तू समजा अगदी व्यावसायिक लेखक म्हणून जर उतरलास तर तू असं म्हणणारच नाहीस की ज्याचे 25च प्रयोग फक्त होणार असतील ते करण्यापेक्षा मी मराठीत लिहीन किंवा मला जे सुचतंय आत्ता कोकणीत लिहावं म्हणून ते मी मराठीतही एक व्हर्जन करून ठेवीन किंवा हे करेन. असं थोडंसं त्याचं आहे असं मला वाटतं. सर, तुम्ही तमिळनाडूचा विषय काढला म्हणून डोक्यात आला प्रश्न. आणि तुमची थोडीशी पार्श्वभूमी पण माहिती असल्याकारणाने प्रत्येक वेळेला तुम्ही कुठलेही राजकारण असेल किंवा याच्यावरती तुम्ही तुमचं वेळोवेळी मत प्रकट केलेलं आहे. प्रत्येक कलाकारानं राजकीय विषयावरती किंवा कुठलाही सामाजिक विषय असेल त्याच्यावरती भाष्य करणं, विचारपूर्वक भाष्य करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कलाकार म्हणून सुद्धा. तुम्ही तशा प्रकारची विधानं देखील केलेली आहेत याआधी. तमिळनाडूचं एक वातावरण असं आहे की तिकडे कलाकार राजकारणामध्ये उतरतो, समाजकारणाच्या दृष्टिकोनानं उतरतो. थलपती विजय देखील आता राजकारणात उतरला आहे. कुठल्याही कलाकारानं राजकीय भूमिका कशा पद्धतीनं मांडावी का ह्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? कारण खरंच चांगला एक प्रभाव पडतो समाज माध्यमाच्या प्रसारमाध्यमाच्या नुसार प्रेक्षकांपर्यंत किंवा नागरिकांपर्यंत. मला असं वाटतं की प्रत्येकाची राजकीय भूमिका ही असतेच. म्हणजे मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही असं म्हणणारे हे दांभिक आहेत असं मला वाटतं. प्रत्येकाची तुम्ही मत देता ना, जेव्हा 18 वर्षाच्या पुढचे किंवा 21 वर्षाच्या पुढचे होता त्यावेळेला तुम्ही कुठल्या तरी राजकीय मताला, पक्षाला किंवा काय प्रभावाला किंवा भूमिकेला मत देता, ते 2, 3, 4, 5 काही पटत नसेल तर तुम्ही नोटाचं बटन दाबता. म्हणजे तरी तुमची एक भूमिका आहेच ना. तर ती भूमिका आपण प्रकट करायला काहीच हरकत आहे असं मला वाटत नाही. फक्त ती प्रांजळपणे, स्पष्टपणे हे करावी. त्याच्यामागं त्यांच्या ठाम भूमिकेचा अभ्यास असला पाहिजे असं मला वाटतं. आणि उगीचच प्रचारार्थ काहीतरी निगेटिव्ह बोलल्यानंतर आपल्याला प्रसिद्धी मिळते, मग ट्रोलिंग, कारण गुड ऑर बॅड पब्लिसिटी काउंट्स अशा ह्याच्यावर खूप जण प्रसिद्ध होतात असं आत्तापर्यंत दिसून आलं आहे सोशल मीडियावरती. त्यामुळं माझं स्वतःचं मी एक मर्यादा अशी घालून घेतली की उठसूट कुठल्याही गोष्टीवर काहीतरी बोलत चाललं आहे असं माझं जनरली नसतं. मला अगदी आता हे व्यक्त व्हायलाच पाहिजे असं ज्या वेळेला वाटतं आणि मनापासून वाटतं, जसं आता लिहायलाच पाहिजे असं वाटल्यावर लिहायला घेतो, तशाच पद्धतीने मत व्यक्त करण्याच्या बाबतीतही आहे. आणि माझ्यावरती झालेल्या संस्कारांमुळे असतील याच्यामुळे ठाम भूमिका आहेत. आणि कलाकारांनी राजकारणात उतरावं का नाही हा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. निवडणुकीच्या राजकारणात उतरावं किंवा हे करावं का नाही, कदाचित त्यांनी तो ठरवलेला प्रवास असेल त्यामुळेही त्यांचं तसं कदाचित त्यांच्या त्या वेळेला काय म्हणतो आपण जीवनामधली ही वळणं येत असतील. थलपती विजय असेल किंवा आता रजनीकांतने अगदी राजकीय पक्ष स्थापन करूनही पुढं कुठं काय झालं की त्याच्यात कदाचित त्याला ते खूप विचार केल्यानंतर बॅक ऑफ द माइंड वाटलं असेल की हे माझं कामच नाही आहे आणि त्यामुळे तो नाही त्यांनी कशातही आत्ता उतरलेला. अमिताभ बच्चन स्वतः आता सांगतात की हो ती माझी चूक होती, एका भावनेच्या भरामध्ये मी केल्यानंतरच मला जाणवलं की आपण चुकलेलो आहोत. म्हणजे असंही होऊ शकतं ना, पण ती भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं. मत व्यक्त करावं, मत व्यक्त तुम्हाला वाटलं तर म्हणजे समाजामध्ये उगीचच काहीतरी करण्यासाठी म्हणून मत व्यक्त उठसूट करायचं हेही मला आवडत नाही. मला हवं तेव्हा मला वाटेल त्या वेळेला, कारण ते माझं व्यक्तिगत मत आहे.
ज्या वेळेला हे मत मांडल्यानंतर विरोध किंवा पाठिंबा हे दोन्ही सहन करण्याची ताकद एखाद्या मताच्या बाबतीत जेव्हा माझी असेल आणि माझा त्याच्या बाबतीत विचार पूर्ण झालेला असेल त्यावेळेला मी ते नक्की करतो. महाराष्ट्रातील कलाकार विचार व्यक्त करतात असं वाटतं तुम्हाला? तिकडचा पॉलिटिकल सिनारिओ बघता मी म्हणतोय. नाही, करतात ना, म्हणजे खूप जण करतात. काही वेळेला म्हणजे मला असं वाटतं की कारण जी तिकडच्या राजकारणाची खिचडी झालेली आहे, मूर्खपणाचं वाटलं तरी ते मत आहे ना, ते त्याचं 100% मत असेल ना, ते मला मूर्खपणाचं वाटेल किंवा माझं मत एखाद्याला हा टिपिकल उजव्या विचारसरणीचा मोदी अंधभक्त आहे, असा भक्त आहे वगैरे म्हणतात, पण माझी भूमिका माझ्यापाशी ठाम आहे ना. सो एक आहे मात्र अजून की जो आदर एकमेकांच्या मतांचा केला जायचा विरोधाचा असून सुद्धा तो थोडासा कमी झालेला आहे आणि भाषा ही थोडीशी हे झाली असं मला वाटतं. रांगडेपणाच्या नावाखाली उगीच शिवराळ भाषा करणं हा वेडेपणा आहे असं मला वाटतं. कार्यक्रमाच्या समारोपाकडे जाऊया सर आपण. अगदी शेवटला अनेक नवीन होतकरू किंवा नाट्यक्षेत्रात येणारे कलाकार असतील त्यांच्यासाठी काही संदेश द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यांच्यासाठी संदेश म्हणण्यापेक्षा स्वतः मला त्यांना एक असं छान हे सांगायचं की आज इतक्या अपॉर्च्युनिटीज वाढलेल्या आहेत. OTT प्लॅटफॉर्म आल्यामुळे तर त्या आणखीन वाढलेल्या आहेत. रोज वेगळ्या वेगळ्या चॅनल्सची प्लॅटफॉर्मची याच्यात भर पडते. असं होणार आहे की आपण कमी पडणार आहोत त्या प्रत्येक ठिकाणी पोचायला किंवा जायला. पूर्ण तयारीनिशी जावं. तयारीनिशी गेल्याचा जो एक आत्मविश्वास असतो तो आत्मविश्वास तुमच्यामध्ये ठासून भरला जावा. त्याच्यासाठी मात्र प्रचंड मेहनत केली गेली पाहिजे असं मला वाटतं. आणि तुमच्या कष्टांचा पैन वसूल करण्यासारख्या संधी आत्ता आहेत आणि त्या तुम्ही सगळ्या कराव्यात असं मला स्वतःला वाटतं. याच माझ्या शुभेच्छा आहेत. हो, नक्कीच. तर याच नोटवरती आपण इथेच थांबूयात. योगेश सर, तुम्ही वेळ दिलात. तुम्ही खरं तर वेगळ्या कारणानिमित्त गोव्यामध्ये आहात. व्याख्यान आहे तुमचं आज संध्याकाळी साखरी रवींद्र भवनमध्ये. त्या व्याख्यानासाठी अर्थात तुम्हाला शुभेच्छा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. प्रुडंटच्या या खास आणि विशेष कार्यक्रम गजालीमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत रहा प्रुडंट मीडिया.